नमस्कार, मी मंजिरी वाटवे. प्रुडंटच्या पंचपक्वान्न कार्यक्रमात सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत नाचणी स्पेशल 3 रेसिपी. नाचणीची आंबील, नाचणीचं थालीपीठ आणि नाचणीची उकडपेंडी. अशा उन्हाळी स्पेशल 3 रेसिपी आता आपण बघणार आहोत. नाचणी ही उन्हाळ्यात जास्त करून खाल्ली जावी असं म्हणतात, कारण ती शरीराला थंडावा देते. थंडावा म्हणजे काय, तर फ्रीजमधलं आपण पाणी पितो किंवा कोल्ड्रिंक पितो तसं नव्हे, तर त्या खाण्यातून आपल्याला जे थंडावा मिळतो आणि त्यामुळे आपलं बॉडी टेम्परेचर आहे ते नॉर्मल राहतं. त्यासाठी नाचणी असेल, जोंधळे असतील, उकड्या तांदूळाची पेज असेल, असे काही जिन्नस आहेत ते परंपरागत चालत आलेले आहेत. तर त्या परंपरागत रेसिपीमधली नाचणीची आंबील हा प्रमुख रेसिपी आता आपण बघणार आहोत. नाचणीच्या आंबिलीसाठी लागणारं आपण आता साहित्य बघूया. हे नाचणीचं आंबवलेलं पीठ आहे. आंबवलेलं पीठ म्हणजे की नाचणीचं जे आपण नेहमी भाकरीसाठी वगैरे वापरतो ते पीठ आहे. तर ते रात्री डोसे तांदूळाचे आपण पीठ कसं आंबवून ठेवतो त्या पद्धतीप्रमाणे हे भिजवून आंबवायला ठेवलेलं होतं. आणि ते रात्री भिजत ठेवलं की सकाळी ते आंबून व्यवस्थित डोश्यांच्या पिठासारखं येतं. मग आपण ते आंबिलीसाठी वापरू शकतो. काही जण काय करतात, तर हे पीठ न वापरतात सकाळी नाचणी भिजत घालतात व्यवस्थित धुवून, नंतर रात्री ती वाटून घेतात आणि तशीही ते पीठ आंबून वापरलं जातं. असं 2 प्रकारे आहे. पण सध्या मी हे रेडीमेड जे बाजारात पीठ मिळतं ते आणलेलं आहे आणि ते आंबट ठेवलेलं आहे. तर हे आंबिलीसाठी लागणारं नाचणीचं पीठ आहे. नंतर पाणी आहे आपल्याला लागणार आहे. हे ताक लागणार आहे. ताक जरासं आंबट असावं, तर हे ताक आहे आणि चवीपुरतं मीठ. एवढ्या कमी साहित्यात आज आपली ही नाचणीची आंबील होणार आहे. ती कशी करतात ती आता आपण कृतीकडे वळूया. गॅस सुरू करूया. पॅन गरम झालेला आहे. आपण त्याच्यात पाणी घालूया. आपण पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. साधारण अर्धी वाटी जर आपलं आंबवलेलं पीठ असेल तर त्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. आणि पाण्याला बरी उकळी आल्यानंतर त्याच्यात चवीपुरतं मीठ घालूया. साधारण अर्धा पाऊण चमचा मीठ घालायचं आहे. पाण्याला बरी उकळी यायला हवी आहे. पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यात हे आंबवलेलं जे पीठ आहे ते घालूया. जरासं ढवळून घ्यायचं. आणि एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर आतमध्ये गुठळ्या होतात. ही नाचणीची असं दाटसर जसं आपण पिठलं करतो तशी कन्सिस्टन्सी आली की गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड व्हायला ठेवायचं आहे. आणि हे जे नाचणीचं आंबिलाचं हे आता आपण जे मिश्रण तयार करून ठेवतोय ते तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आणि नंतर जसं जसं आपल्याला हवं असेल तसं मग ताकात ह्याचा काही भाग घ्यायचा आणि ताकात मिश्र करायचा आणि ते प्यायचं. आपलं हे नाचणीच्या आंबिलीसाठी लागणारा बेस जो आहे तो तयार झालेला आहे. हा बघा. आता जरी तुम्हाला ते पातळ वाटत असलं तरी ते थंड झाल्यानंतर जसं आपलं पिठलं होतं तशा पद्धतीने ते मिश्रण तयार होईल. आपण आता गॅस बंद करूया. ही नाचणीची जी आंबील जो बेस आहे तो आता आपण थंड करायला ठेवूया. नंतर मग मी तुम्हाला हे मिश्रण थंड झाल्यावर आंबील कशी करायची, ताकात किती प्रमाण घेऊन मिश्रण करायचं आणि ते दाखवते. तोपर्यंत आपण हे थंड करून घेऊया. ही आपली नाचणीची आंबील मगाशी आपण जे बेस तयार केला होता तो थंड झाल्यानंतर असा होतो. हा बघा. ज्यावेळी आपण आंबील प्यायची असते ते हे जरासं आंबट असलेलं ताक ग्लासात घ्यायचं. साधारण ह्याचं प्रमाण असं आहे की पाव वाटी जर हे आपला बेस असेल तर त्याच्यात 1 वाटी ताक घालायचं आणि ते व्यवस्थित ढवळायचं.
आणि चवीपुरतं मीठ घालूया. व्यवस्थित ढवळून घेऊया. ज्यावेळी जास्त प्रमाणात आपल्याला आंबील करायची असते तेव्हा सगळ्यात उत्तम पर्याय म्हणजे सरळ आपण रवी घ्यायची आणि ताक घुसळतं तसं घुसळायचं. छान एकजीव होते. नाचणीचा जो बेस आहे तो आणि ताक, आणि चवीलाही बरी लागते. आणि याच्यात सजावटीसाठी आपण कोथिंबीर घालूया. ही कोथिंबीर घातलेली आहे आणि ही आपली आंबील इथे आता तयार आहे. ह्या आंबिलीचा हा एक जो प्रकार दाखवलेला आहे मी, जो रात्री आपण पीठ भिजत ठेवतो आणि सकाळी म्हणजे जसं विरजण लावतो तसा प्रकार आहे. तर हा जो बेस आपण शिजवायला ज्यावेळी घेतो त्यावेळी त्याच्यातलं थोडं पीठ आंबवलेलं ठेवायला हवं. कारण दुसऱ्या दिवशी परत ज्यावेळी आपल्याला आंबील करायची असते त्यावेळी जसं विरजण आपण लावतो की आदल्या दिवशीचं थोडं ठेवून नंतर दूध ताजं घेतो, ते ढवळतो आणि विरजण लावतो, तसाच हा आंबिलीचा एक प्रकार आहे की ते आंबवलेलं जे पीठ असतं ते थोडा चमचाभर काढून ठेवायचं आणि परत रात्री दुसरं पीठ घ्यायचं, त्याच्यात हे आंबवलेलं एक चमचा जे आपण काढून ठेवलं आहे पीठ ते घालायचं, परत ढवळून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी परत सकाळी जशी आता आपण प्रोसेस बघितली तशी शिजवायचं, परत असं दररोज करायचं. हा एक प्रकार त्याला. काही जणांना हे आंबट जो वास येतो म्हणजे जास्त जर फर्मेट झालं डोश्याच्या पिठाला वगैरे जसा एक आंबूस वास येतो तसा काही जणांना आवडत नाही, किंवा एवढे सगळे सोपस्कार करायला आताच्या धावपळीच्या कामाच्या गडबडीत सगळ्यांना जमतंच असं नाही. सकाळी सगळ्याच वेळेत आपल्याला जर आंबील प्यायची आहे तर पर्याय काय, तर पर्याय असा आहे की तुम्ही सरळ डायरेक्ट पीठ घ्या. म्हणजे नाचणी पण भिजत घालायला नको, वाटायला नको, काहीच नको. जे रेडीमेड पीठ आता मी जसं घेतलं होतं तसं तुम्ही ते पीठ घ्या आणि गॅसवर शिजवून घ्या. आणि ताक जे आपलं असतं ते थंड झाल्यानंतर त्याच्यात होता आणि त्याचीही चव अशीच आंबट लागते. फक्त त्यावेळी जे ताक घेणार आहोत आपण ते जरा आंबट असावं. म्हणजे आंबील असंच आहे की जरासं आताच्या ह्या गरमीच्या दिवसात आपल्याला आंबट खावंसं वाटतं, म्हणजे म्हणून आपण आंबे खातो, कैऱ्या खातो, लोणचं जे आवळे असे जे का आपण जिन्नस खातो, तर त्याच्यात हा आंबील एक प्रकार आहे. तर तो आंबटपणाची चव येण्यासाठी ताक मात्र थोडंसं आंबट हवं. म्हणजे आदल्या दिवशीचं जर ताक असेल तर ही इन्स्टंट आपण जी आंबील करणार आहोत ते पीठ न भिजवता, तर त्याची चव मात्र तशीच राहील. त्यामुळे एक जर तुम्ही आत्ताच लगेच आंबील प्यायची असेल तर ताक आहे ते आंबट वापरा. नाहीतर ही आता जी पारंपरिक पद्धत मी दाखवली तुम्हाला तीही आंबील चांगलीच लागते. तर तुम्हाला आवडेल तो पर्याय करा, पण या उन्हाळ्यात मात्र आंबील नक्की प्या. आता आपण दुसरी रेसिपी बघूया. नाचणी स्पेशल भागात थालीपीठ बघणार आहोत. थालीपीठ ही वेगवेगळ्या पिठांची केली जातात. मिश्र पिठांची असतात, नाचणीची असतात, तांदळाची असतात, तांदूळ, बेसन. गोव्यात ह्या थालीपीठांना कांद्याची भाकरी असंही म्हटलं जातं. तर गोव्यातले कांद्याची भाकरी आणि आमच्याकडे म्हटलं जाणारं थालीपीठ असं आपण बघूया. तर ह्या थालीपीठेचं वैशिष्ट्य असं आहे की नाचणीचं किंवा तांदूळाचं पीठ आपण जेही वापरतो ते थंड पाण्यात किंवा गरम पाण्यात कशातही भिजून जरी घेतलं तर ते थापताना त्याला अशा भेगा पडतात, म्हणजे कडा त्याच्या आहेत त्या अशा कट होतात. तर त्या होऊ नयेत आणि एकसंघ थालीपीठ थापता यावं आणि दिसायलाही बरं दिसावं म्हणून मी ही वेगळी पद्धत करणार आहे, उकड करून. तर उकड म्हणजे सगळ्यांना माहिती असेल की आपण मोदकांची जशी उकड करतो आणि नंतर मोदक वळतो, तशीच ही थालीपीठाची आपण पहिली उकड करून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यात सगळे मसाले तुम्हाला वाटले तर भाज्या घालू शकता. मी आता फक्त इथे कांदा वापरणार आहे. तर हे सगळे जिन्नस घालून ते पीठ छानपैकी मळून घ्यायचं आणि मी करते ते कढईला करते. म्हणजे सगळ्यांना पद्धती माहीत असेल की मला माहीत नाही, पण आमच्याकडे ते कढईला मी व्यवस्थित थापते, त्याच्यामुळे आकारही छान येतो. आणि माझ्या मुलीला तर एक आकार टोपी कसा वाटतो, त्यामुळे ती लहान असताना ती खूप खायची आवडीने, डब्याला न्यायची. तर असं मुलांसाठी आपण वेगळं काहीतरी जर आकारातून करून दिलं तर मुलंही ते आवडीने खातात. मग ते नाचणीचं थालीपीठसुद्धा ते आवडीनं खाऊ शकतात. तर असं एक कढईतलं थालीपीठ, पण मी आता तुम्हाला दाखवणार आहे इथे ते तव्यावर केलेलं. तर आपण आता त्या थालीपीठाचे जिन्नस बघूया. हे आहे तूप, मीठ, नाचणीचं पीठ, कांदा, पाणी उकड करायला लागणार आहे, लाल तिखट, कोथिंबीर, तर आणि तेल जरासं आपल्याला लागणार आहे. आणि हे पान घेतले मी केळीचं बाऊल. ते काही जण प्लास्टिक वापरतात, पण केळीच्या पानावरचं एक वास वेगळ्या प्रकारचा येतो म्हणून पाहून घेतल्यानंतर. तर हे केळीचं पान आहे
आणि आता आपण उकड करूया. गॅस पेटवलेला आहे आणि आता आपण उकड करून घेऊया. उकडीसाठी पाणी घालूया पॅनमध्ये. जशी आपण मोदकांची उकड करतो तशाच पद्धतीने ही उकड करून घ्यायची आहे. साधारण अर्धी वाटी जर नाचणीचं पीठ असेल तर आपण ते उकडीला जसं वापरतो तसं अर्धी वाटीच पाणी घालायचं आहे. त्याच्यात घालूया चवीपुरतं मीठ, लाल तिखट, का तुम्ही हवी तर ओली मिरची घालू शकता. ओली मिरची, लसूण ह्याची पेस्ट कशी करू नये, हे जे आपण आता उकड करायला जे पाणी वापरणार आहोत गरम करायला ठेवलं तर त्याच्यात घालू शकता. मी घातले लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल तेवढं घालू शकता. आणि आपण ती उकड आहे ती चांगली मऊ राहावी. म्हणजे थालीपीठ हे जे आहे ते लगेच खावं असं म्हणतात, नंतर ते कडकडीत होतं, घट्ट लागतं. तर नाचणी तशी ही वृक्ष अशी असते, ते पीठ असं पटकन एकजीव होत नाही. तर त्याच्यासाठी आपण थोडं तूप घालूया याच्यामध्ये. तूप आरोग्यालाही बरं म्हणतात. आणि हे बरं पाणी उकळवून घ्यायचं आहे. जरासं ढवळूया म्हणजे मीठ वगैरे सगळं तूप एकजीव होईल. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि त्याच्यात नाचणीचं पीठ घालूया. असं केल्यानं काय होईल तर उकड आहे ती आपल्याला छान व्यवस्थित ढवळून घेता येईल आणि त्याच्यात गुठळ्याही होणार नाही. नाहीतर जर गॅस चालू राहिला आणि पाणी जर जास्त तापलं तर ते पीठ आहे ते एकदम खाली तळाला जाऊन बसू शकतं आणि मग ती उकड आपल्याला कठीण जाते ढवळणं किंवा गाठी उडतात त्याच्यात. आणि अशी ढवळून झाल्यानंतर आपण परत हवं तर ती जरा शिजवून घेण्यासाठी गॅस सुरू करू शकतो. पण ही इथे माझी उकड झालेली आहे, ती आपण झाकून ठेवूया थोडा वेळ आणि थंड झाली की आपण ती मळून घेऊया आणि त्याच्यात बाकीचे जिन्नस घालूया. ही मोदकांची जशी उकड होते ते तुम्ही बघू शकता. ही अशी उकड झालेली आहे. आता आपण ती परातीत काढून घेऊया. ही उकड आहे परातीत काढून घेऊया. आपल्याला हाताने मळता येईल इतपत थंड झालं. आता उरलेले जिन्नस घालूया त्याच्यात. कांदा भरपूर घाला म्हणजे एक कुरकुरीतपणा येतो. कोथिंबीर आणि हे पीठ छानपैकी मळून घ्या जसं आपण भाकरीला मळतो तसं. हे तुम्हाला जरी पीठ पातळ झालं असं वाटलं असलं तरी ते तसं नाही, कारण आपल्याला थालीपीठ थापायचं आहे आणि ते सहजरित्या पानावर पसरवता आलं पाहिजे, म्हणून हे असा गोळा हवा. हा बघा. आपण आता हे केळीच्या पानं थापून घेणार आहोत. जरासं तेल लावून घेऊया. हाताला चिकटत असेल तर जरासं तेल लावून घ्या आणि व्यवस्थित पसरवा. इथे आपण तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावरही थोडं तेल घालून घेऊया. तुम्ही हवं तर तूपही घालू शकता. आपण ते गॅसवर उलटू. आणि आपण झाकण ठेवूया आणि हे थालीपीठ भाजून घेऊया. 1-2 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. छान रंग आलेला आहे. दुसऱ्या बाजूने कुरकुरीत होण्यासाठी आपण त्याला परतून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने झाकण न ठेवता 1-2 मिनटं कुरकुरीत भाजून घेऊया. तर असं हे थालीपीठ छान कुरकुरीत भाजून आलेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे. आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया आणि
हे आता खाण्यासाठी तयार आहे. हे थालीपीठ मी आता इथे दह्यासोबत देणार आहे. तर गरमीचे दिवस आहेत आणि आपण नाचणी स्पेशल बघतोय, तर नाचणीबरोबर दही जोडीला म्हणतात तसं काय, वरण भाताची पुरणपोळी आणि तूप किंवा दुधाबरोबर खातो तसं नाचणीचं थालीपीठ आणि दही तुम्ही सॉस बरोबरही घेऊ शकता किंवा चटणी वाटू शकता. पण थालीपीठ हा असा प्रकार आहे की त्याच्या सोबतीला काही हवं असं नाही, कारण त्याच्यात तिखट असतं, कोथिंबीर असते, कांदा असतो, सगळं असतं. म्हणजे तुम्ही असंच जाता येता सुद्धा हे खाऊ शकता, म्हणजे सोबत चटणीच हवी किंवा सॉस हवा असं काही नाही. तर आता आपण हे दह्यासोबत घेणार आहोत. तर असं हे नाचणीचं थालीपीठ आणि दही, पुन्हा स्पेशल आपण नाचणी जे 3 रेसिपी बघत आहोत त्याच्यातले हे थालीपीठ तुम्ही अवश्य करून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. छान कुरकुरीतही लागतं आणि एक थालीपीठाचा वेगळा प्रकार. आता आपण तिसरी रेसिपी करणार आहोत, ताकातली उकड. ही तांदूळाच्या पिठाचीही करतात. थोडक्यात पातळ पिठलं असतं बेसनचं, तसंच हे नाचणीचं एक घट्टसर पिठलं, झुणका म्हणतात तसं नाही, पण उपिटासारखं खाता येणारा असा हा एक पदार्थ आहे, वेगळा आहे. तुम्ही अवश्य करून बघा. आणि नाचणीचे जे अनेक जिन्नस आपण करतो त्याच्यातली ताकातली उकड आता आपण बघूया. उकडपेंडीही त्याला म्हणतात. तर त्याचं साहित्य बघूया. त्यासाठी लागणार आहे अर्थातच नाचणीचं पीठ. हा मी इथे आलं, लसूण, कढीपत्ता आणि ओली मिरची असे तुकडे करून घेतले बारीक, चवीपुरती साखर, मीठ, फोडणीसाठी तूप घेणार आहोत आपण, आणि हे ताक आहे, पाणी आहे, आणि हे फोडणीचं साहित्य. त्याच्यात आपल्याला लागणारे हिंग, मोहरी आणि जरासं जिरं. तर हे सगळं साहित्य आहे. आणि आता आपण ताकातली उकड बघूया. पातेली नीट कोरडी करून घ्यायचं. पाणी वगैरे जर असले, ओली असेल पातेली तर फोडणी मग फटफटते, म्हणून आपण वाट बघितली पातेलं कोरडं होण्याची. नंतर त्याच्यात तूप घालूया. तापलेलं आहे, जिरं आणि हिंग. त्यात घालणारं कढीपत्ता, ओली मिरची, आलं, लसूण, त्याचा जो बारीक तुकडे करून घेतलेले आहे ते. तुम्ही हवे तर मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता. मग घालूया ताक. ताक घातल्यानंतर ढवळत राहायला हवं. जराशी साखर घालूया. तुम्ही गुळही घालू शकता. आणि चवीपुरतं मीठ. परत एकदा ढवळून घेऊया आणि गॅस बंद करूया. ही जी उकडपेंडी आहे ती 2 प्रकारे केली जाते. एक आपण झुणक्याला जसं पीठ पेरतो तसंही आपण करू शकतो, पण त्याच्यासाठी जरा आपल्याला सहजता यायला हवी आणि प्रॅक्टिस असायला हवी. नाहीतर आपण हे जे पीठ आहे ते पाण्यात कालवून घेऊया आणि जसं पिठल्याला ओततो तसं ओतू शकतो. तर आता मी ते पीठ कालवून घेते. ताकाला उकळी येऊन ती फुटू जाऊ नये आणि पीठ मला कालवून घ्यायचं होतं, म्हणून मी गॅस बंद केला होता. तर आता मी पीठ हे भिजवून घेते. तुम्हाला जर झुणका करायची प्रॅक्टिस असेल तर तुम्ही असं पीठ भिजवून न घेता कोरडं पीठही घालून तुम्ही उकड करू शकता. हे पीठ आपण असं कालवून घेतोय. त्याच्यात शक्यतो गुठळ्या राहू देऊ नका. असतील तर ते अशा कडेला नेऊन मोडून घ्या. आणि हे बघा, हे असं आपल्याला ओतता येईल पातेली इतपत पातळ हवं, खूपही दाट असता नाही. म्हणजे थोडक्यात आपण डोसा जसा तव्यावर घालायला जेवढी पातळ पीठ भिजवतो तेवढं हवं. याच्यात पाणी जास्त घालू नका, कारण आधीच आपण इथे ताकातली उकड करतोय, त्याच्यामुळे ताक वगैरे इथे घातलेलं आहे. जर तुम्ही हे पीठ जास्त पातळ कालवलं तर ती पातळ उकड होऊ शकते. तसाही एक प्रकार आहे, पण तुम्हाला जर उपिठासारखा जर ही उकडपेंडी खायची असेल तर हे जे पीठ आहे
ते थोडं दाटसर भिजवा. गॅस सुरू करूया. आणि आता आपण हे एका हाताने ढवळत राहून हे पीठ ओतायचं आहे. लगेच त्याला उकळी यायला लागलेली आहे. हे जसं पीठ शिजत जाईल तसं ते दाटसर होणार आहे. आवाजही त्याचा येतोय. तर ही आपली आता इथे उकडपेंडी तयार आहे. ही जरी तुम्हाला आता अशी पातळ वाटत असली तर ती थंड झाल्यानंतर जसं उपीट आहे तसंच होणार आहे. तर अशी आपली ताकातली उकड आता तयार आहे. आजच्या नाचणी स्पेशल भागात आज आपण ह्या 3 रेसिपी बघितलेल्या आहेत. नाचणीचं थालीपीठ, आंबील आणि उकडपेंडी. तर ह्या 3ही रेसिपी एकदम साध्या सोप्या आहेत, सहज होणाऱ्या आहेत, घरात असलेल्या पदार्थात होणारे आहेत. म्हणजे त्यासाठी मुद्दाम तुम्हाला काही अगोदर पूर्वतयारी करायची असंही नाही. आणि जर आंबिलीसाठी पूर्वतयारी आहे ती मी इन्स्टंट रेसिपी तुम्हाला सांगितलेलीच आहे, फक्त इथे करून दाखवली नाही. तर ती तुम्ही करून बघा, ह्यासाठी दाखवलेली नाही आहे की काहीतरी तुम्ही पण एक टास्क करावा म्हणून. तर असा हा उन्हाळा तुम्ही सुसह्य ह्या नाचणीच्या पदार्थांनी करा अशी आशा बाळगते. ह्या 3ही पदार्थांचं प्रमाण कसं केलं हे तुम्हाला ह्याच रेसिपीच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. ते तुम्ही वाचा आणि त्या सगळ्या रेसिपी फॉलो करा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी पाहत राहा प्रुडंट. धन्यवाद.